हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. बघा, कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीजला आपण मागच्या लेक्चरला सुरुवात केली होती. 4 वेगळ्या कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीजचा स्टडी आपल्याला ह्या चॅप्टरमध्ये करायचा आहे. त्यातली फर्स्ट कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीला आपण सुरुवात केलेली होती. 4ही कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीज परत एकदा रिपीट करतो आहे. फर्स्ट वन इज युअर लोअरिंग इन वेपर प्रेशर और वेपर प्रेशर लोअरिंग. सेकंड वन इज elevation in the boiling point. Third one is depression in the freezing point. आणि चौथी कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी आहे, दॅट वन इज युअर ऑस्मोटिक प्रेशर. हे चारपैकी फर्स्ट कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी जी आहे वेपर प्रेशर लोअरिंग, त्याला ऑलरेडी आपण सुरुवात केलेलं आहे. बघा, आता वेपर प्रेशर लोअरिंगमध्ये आपण काय बघितलं होतं? वेपर प्रेशर लोअरिंग और लोअरिंग इन वेपर प्रेशर. याच्यात तुम्हाला एक महत्त्वाचं सेंटेन्स मी असं म्हटलं होतं, व्हेन अ नॉन व्होलॅटाईल सोल्यूट इज ॲडेड इन टू द सॉल्वंट देन इट्स वेपर प्रेशर डिक्रीजेस. जेव्हा एखाद्या सॉल्वंटमध्ये तुम्ही नॉन व्होलॅटाईल सोल्यूट ॲड करणार त्यावेळेस त्या सॉल्वंटचा वेपर प्रेशर जो आहे तो डिक्रीज होतो आणि त्यालाच म्हटलं होतं आपण वेपर प्रेशर लोअरिंग. मग या ठिकाणी आपण असं म्हटलं तर जर समजा प्युअर सॉल्वंट असेल मित्रांनो, तर त्या प्युअर सॉल्वंटचा वेपर प्रेशर आपण दाखवतो P1 नॉडने किंवा P1 झिरोने. आणि त्याच सॉल्वंटमध्ये जेव्हा तुम्ही सोल्यूट ॲड करणार म्हणजे ते सोल्युशन तयार होईल, त्या सोल्युशनचा वेपर प्रेशर आपण Pने या ठिकाणी दाखवणार. तर या ठिकाणी असं म्हटलं होतं कारण P1 झिरो हा जास्त आहे आणि सोल्युशनचं वेपर प्रेशर कमी आहे आणि त्यालाच म्हटलं होतं आपण वेपर प्रेशर लोअरिंग. वेपर प्रेशर कमी झालेलं आहे म्हणून वेपर प्रेशर लोअरिंग. P1 झिरोची व्हॅल्यू जास्त असेल ॲज कम्पेअर टू P. सॉल्वंटचा वेपर प्रेशर प्युअर सॉल्वंटचा हा नेहमी जास्त असतो सोल्युशनपेक्षा. कशामुळे? तर त्या सरफेस मॉलिक्यूलमध्ये सोल्यूट मॉलिक्यूल आले म्हणजे त्याचं व्हेपरेशन होत नाही, कारण की आपण जे सोल्यूट घेतलं आहे ते नॉन व्होलॅटाईल आहे. हे डिटेल तुम्हाला सांगितलं आहे, बरोबर आहे. तर वेपर प्रेशर लोअरिंगसाठी आपण एक इक्वेशन या ठिकाणी डिराईव्ह केलं होतं. वेपर प्रेशर लोअरिंग इट इज द डिफरन्स इन द वेपर प्रेशर, म्हणून त्याला आपण कशाने दाखवलं होतं? डेल्टा पीने. मागचा व्हिडिओ बघा, तुम्हाला त्याच्यात समजेल. डेल्टा पी विच इज इक्वल टू P1 झिरो मायनस P असं एक इक्वेशन आपण डिराईव्ह केलं आहे, बरोबर आहे. ह्या दोघांमधला डिफरन्स जो आहे तो डिफरन्स जेवढा असेल तेवढा वेपर प्रेशर लो झाला असेल, म्हणून त्याला म्हटलं आहे आपण वेपर प्रेशर लोअरिंग. असं एक इक्वेशन आपण बघितलं होतं. त्याच्यानंतर दुसरं एक इक्वेशन आपण परत बघितलं होतं बघा मित्रांनो, आणि त्याला म्हटलं होतं आपण रिलेटिव्ह लोअरिंग इन वेपर प्रेशर. काय म्हटलं होतं आपण त्याला? रिलेटिव्ह लोअरिंग इन वेपर प्रेशर. आणि या रिलेटिव्ह लोअरिंग म्हणजे कम्पेअर करायचं तुम्हाला. रिलेटिव्ह लोअरिंग इन वेपर प्रेशर तुम्हाला कम्पॅरिझन करायचं की वेपर प्रेशर कमी झाला आहे ते तर आपण बघितलं, पण कोणासोबत कम्पेअर केल्यावर तो तुमचा जो सॉल्वंट आहे प्युअर सॉल्वंट त्याच्या वेपर प्रेशरसोबत जर तुम्ही कम्पेअर केला तर तो कितीने कमी झाला हे तुम्हाला कम्पॅरेटिव्ह सांगता येईल. आणि ते कम्पॅरेटिव्ह सांगण्यासाठी आपण ज्या टर्म्सचा यूज करणार दॅट टर्म इज युअर रिलेटिव्ह लोअरिंग इन वेपर प्रेशर और रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. लक्षात आलं? मग याच्यासाठी आपण काय इक्वेशन दिलं होतं आठवतंय तुम्हाला? रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर विच इज इक्वल टू काय इक्वेशन होतं? It is the ratio of lowering in vapor pressure, that is delta P divided by vapor pressure of the pure solvent. आठवतंय का इक्वेशन? Relative lowering in the vapor pressure is nothing but it is the lowering of vapor pressure. It is the ratio of lowering of vapor pressure to the vapor pressure of pure solvent. तर अशा पद्धतीने हे दोन वेगवेगळे इक्वेशन्स जे आहेत ते आपण मागच्या लेक्चरला बघितलेले आहेत, बरोबर आहे. आता आपल्याला काय बघायचं एक्झॅक्टली? इथं म्हटलं आपण मोलर मास ऑफ सोल्यूट फ्रॉम वेपर प्रेशर लोअरिंग. हे जे वेपर प्रेशर लोअरिंग आहे किंवा रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर आहे याचा यूज करून आपल्याला मोलर मास कॅल्क्युलेट करायचं आहे. लक्षात आलं? बघा, आता
जेव्हा कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीजला आपण सुरुवात केली होती, चारही कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीजचे नावं मी तुम्हाला सांगितले होते आणि त्यावेळेस एक महत्त्वाचं सेंटेन्स तुम्हाला सांगितलं होतं. ऑल कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीज आर युटिलाइज टू कॅल्क्युलेट द मोलर मास ऑफ सोल्यूट. सोल्यूटचं मोलर मास कॅल्क्युलेट करण्यासाठी ह्या सर्व चारही कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी ज्या आहेत त्यांचा यूज आपल्याला करायचा आहे. म्हणजे ते लोअरिंग इन वेपर प्रेशर असेल, इलेव्हेशन इन द बॉइलिंग पॉईंट असेल, डिफ्रेशन इन द फ्रीजिंग पॉईंट असेल किंवा ऑस्मॉटिक प्रेशर असेल, कुठलीही कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी असू द्या मित्रांनो, प्रत्येक कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीचा यूज तुम्हाला कशासाठी करायचा आहे? टू कॅल्क्युलेट द मोलर मास ऑफ सोल्यूट. सोल्युशन तयार करताना जे सोल्यूट तुम्ही डिझॉल्व करणार त्या सोल्यूटचं मोलर मास कॅल्क्युलेट करण्यासाठी तुम्हाला प्रत्येक कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीचा यूज करायचा आहे. मग ही जी पहिली कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी आहे, लोअरिंग इन वेपर प्रेशर किंवा रिलेटिव्ह लोअरिंग, पर्टिक्युलरली रिलेटिव्ह लोअरिंग इन वेपर प्रेशर, त्याचा यूज तुम्हाला सोल्यूटच्या मोलर मास कॅल्क्युलेशनसाठी होणार आहे. मग तो कशा पद्धतीने होईल ते आपल्याला या ठिकाणी आज ह्या टॉपिकमध्ये बघायचं आहे. कारण की इथपर्यंत जे आपण आता बघितलं हे ऑलरेडी आपलं झालेलं आहे. मग नेमकं रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर कशा पद्धतीने आपण त्याचा यूज करून मोलर मास डिरेक्ट करणार, बरोबर आहे. नाव कन्सिडर तेच इक्वेशन परत मी या ठिकाणी लिहितो आहे बघा. रिलेटिव्ह लोअरिंग इन द वेपर प्रेशर कशाने दाखवतो आपण? डेल्टा पी अपॉन P10. दिस इज द रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. रिलेटिव्ह लोअरिंग इन वेपर प्रेशर बघा, एक इक्वेशन आपण मागच्या वेळेस डिराईव्ह केलेलं आहे. रिलेटिव्ह लोअरिंग इन वेपर प्रेशर डेल्टा पी अपॉन P10 विच इज इक्वल टू राऊल्ट्स लॉ आपण बघितला बघा. त्या राऊल्ट्स लॉमध्ये असं म्हटलं होतं आपण, रिलेटिव्ह लोअरिंग इन द वेपर प्रेशर इज इक्वल टू X2. आठवतं तुम्हाला? असं एक इक्वेशन आपण डिराईव्ह केलं होतं. आणि X2 म्हणजे काय रे मित्रांनो? X2 मीन्स मोलर, सॉरी नॉट मोलर, इट्स अ मोल. X2 इज मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट. X2 काय? मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट, बरोबर आहे. बायनरी सोल्युशनचा आपण विचार करतो आहे, दोन कॉम्पोनंट असणाऱ्या सोल्युशनचा आपण विचार करतो आहे. एक कॉम्पोनंट तुमचं सॉल्वंट, पहिला कॉम्पोनंट नेहमी सॉल्वंट असतो, दुसरा कॉम्पोनंट तुमचं सोल्यूट. एक सॉल्वंट एक सोल्यूट, दोन कॉम्पोनंट झाले म्हणजे ते बायनरी सोल्युशन तुमचं झालं. तर अशा बायनरी सोल्युशनसाठी X2 म्हणजे काय असेल? तर X2 मीन्स दी मोलर, सॉरी नॉट मोलर, इट्स अ मोल फ्रॅक्शन ऑफ दी सोल्यूट. लक्षात व्यवस्थित बघा. आता मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. X2 समजा तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे, तर मोल फ्रॅक्शनला आपण कसं डिफाईन करतो? मोल फ्रॅक्शन इज नथिंग बट, लक्षात इकडे व्यवस्थित, X2ची व्हॅल्यू काय लिहिणार ते आपण या ठिकाणी बघतोय. X2 विच इज अ मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट विच इज नथिंग बट, कोणाचंही मोल फ्रॅक्शन काढायचं तर कसं काढणार आपण? इट इज द रेशिओ ऑफ नंबर ऑफ मोल्स ऑफ दॅट कॉम्पोनंट. ज्या कॉम्पोनंटचं मोल फ्रॅक्शन तुम्हाला काढायचं, जसं सोल्यूटचं, this is a mole fraction of solute, mole fraction of solute which is nothing but it is the ratio of number of moles of that component. ह्या componentचे number of moles, solute चे number of moles, याला X2 ने दाखवलं आहे, याला आपण X2 ने दाखवलं आहे, म्हणून त्याचे नंबर ऑफ मोल्स आपण कशाने दाखवले? N2 ने आपण दाखवले. ज्या कंपोनंटचा मोल फ्रॅक्शन तुम्हाला काढायचं आहे त्याच कंपोनंटचे नंबर ऑफ मोल्स इथे घेणार, डिवायडेड बाय काय करणार? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ मोल्स ऑफ ऑल कंपोनंट्स प्रेझेंट इन द सोल्युशन. सोल्युशनमध्ये जेवढेही कंपोनंट असतील प्रत्येक कंपोनंटचे नंबर ऑफ मोल्सची सम तुम्हाला घ्यायची, बेरीज तुम्हाला करायची आहे. आपण बायनरी सोल्युशनचा विचार करतोय, पूर्ण चॅप्टरमध्ये आपल्याला फक्त आणि फक्त बायनरी सोल्युशनचा विचार करायचा. म्हणजे दोन कॉम्पोनंट असणार, एक सोल्यूट आणि दुसरं सॉल्वंट, बरोबर आहे. मग सोल्यूटचे नंबर ऑफ मोल्स N2 असेल तर सॉल्वंटचे नंबर ऑफ मोल काय असेल मित्रांनो? N1. आणि परत सॉल्वंटचे नंबर ऑफ सोल्यूटचे नंबर ऑफ मोल्स N2. कारण की वर रेशो काय घेतो बघा आपण? मोल फ्रॅक्शन इज नथिंग बट इट इज रेशो ऑफ नंबर ऑफ मोल्स ऑफ दॅट कंपोनंट. ज्याचं मोल फ्रॅक्शन तुम्हाला कॅल्क्युलेट करायचे त्याचे नंबर ऑफ मोल डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ मोल्स और नंबर ऑफ मोल्स ऑफ ऑल कंपोनंट. ऑल कंपोनंट म्हणजे पहिला कंपोनंट, दुसरा कंपोनंट, सॉल्वंट, सोल्यूट. तर हा जो रेशो आहे हा तुम्हाला X2ची व्हॅल्यू या ठिकाणी देईल. X2 मीन्स युअर मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट. लक्षात आलं बघा. आता मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूटसाठी आपण इक्वेशन लिहिलं आहे.
पण एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला काल सांगितली होती मी, कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी जेव्हा आपण सुरुवात केलं आहे त्यावेळेस तुम्हाला अगोदर म्हटलं मी सर्व कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीचा यूज कशासाठी करणार, टू कॅल्क्युलेट द मोलर मास ऑफ सोल्यूट. आणि दुसरं महत्त्वाचं सांगितलं तर कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीज तुम्हाला मेजर करायचे असतील तर सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन खूप कमी असलं पाहिजे. डायल्यूट सोल्युशनसाठीच आपण कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी हा कन्सेप्ट अप्लाय करतो किंवा डायल्यूट सोल्युशनसाठी आपण कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी कन्व्हिनियंटली कॅल्क्युलेट करू शकतो, मेजर करू शकतो. मग समजा असं समजू आपण की तुम्ही जे सोल्युशन या ठिकाणी घेताय, बरोबर आहे, ज्या सोल्युशनची आपण प्रॉपर्टी स्टडी करतो आहे दॅट सोल्युशन इज व्हेरी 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 डायल्यूट. ते जे सोल्युशन आहे ते खूपच डायल्यूट आहे. खूपच डायल्यूट याचा अर्थ काय, सॉल्वंट तुम्ही घेतलं त्याच्यामध्ये सोल्यूट जर ॲड केलं तर सोल्युशन तयार होईल. जास्त सोल्यूट जर तुम्ही ॲड करत गेलं तर कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन तयार होतं. जेवढं सोल्यूट कमी असेल तेवढे ते जास्त डायल्यूट होणार, बरोबर आहे. मग खूप डायल्यूट सोल्युशन आहे म्हणजे काय, सोल्यूट खूप कमी प्रमाणात तुम्ही घेतलं आहे. मग सोल्यूट जर कमी घेतलं असेल तर त्याचे नंबर ऑफ मोल्स पण खूप कमी असणार की नाही. म्हणून बघा या ठिकाणी एक कंडिशन आहे, फॉर व्हेरी डायल्यूट सोल्युशन, एखादं सोल्युशन जर खूप डायल्यूट असेल then what we write, number of moles of solute म्हणजे N2, these are very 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 less as compared to the number of moles of solvent. समजा 1 लिटर पाणी आपण घेतलं फॉर एक्झाम्पल आणि त्याच्यामध्ये 1 लिटर पाण्यामध्ये 1 पार्टिकल शुगर तुम्ही ॲड केला, साखरेचा एक दाणा फक्त ॲड केला, सोल्युशन गोड लागेल का तुम्हाला, अगदी निग्लिजिबल आहे. 1 लिटर पाण्यामध्ये फक्त 1 शुगर पार्टिकल आपण ॲड करतो आहे. तसं जर आपण या ठिकाणी कन्सिडर केलं तर शुगर खूप कमी आहे कोणाच्या कंपॅरिझनने, वॉटरच्या कंपॅरिझनने. मग असं जर असेल तर ह्या दोघांची जी बेरीज असेल मित्रांनो, असं जर असेल तर देअरफॉर ही जी बेरीज आहे N1 प्लस N2 इज नियरली इक्वल टू, सॉरी इट इज नियरली इक्वल टू N1. चालेल की नाही असं लिहिलं तर, बघा N1 प्लस N2 इज नियरली इक्वल टू N1. कारण की N2ची व्हॅल्यू काय खूप निग्लिजिबल आहे. खूप निग्लिजिबल असल्या कारणाने दोघांची बेरीज केली तरी फारसा काही फरक पडणार नाही. म्हणून या दोघांची बेरीज जी आहे त्याला मी N1च कन्सिडर करतो आहे. कारण की नुसता N1 घेतला तरी तेवढंच असणार आहे आणि N1 प्लस N2 घेतला तरी फारसा काही फरक पडत नाही, खूप निग्लिजिबल आहे, निग्लेक्ट करू शकतो आपण. म्हणून आपण N1 प्लस N2च्या ऐवजी N1 घेऊ शकतो. आता हे इक्वेशन काय होईल बघा मित्रांनो, देअरफॉर दिस इक्वेशन बिकम्स, मग इक्वेशन कसं लिहिणार तुम्ही, देअरफॉर x2 मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट विच इज इक्वल टू N2 अपॉन N1. कारण की N1 प्लस N2ची व्हॅल्यू नियर अबाउट N1 एवढीच आहे म्हणून N2 अपॉन N1 आपण घेतला. आता बघा N2 नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट, N1 नंबर ऑफ मोल्स ऑफ सॉल्वंट. आता नंबर ऑफ मोल्स कसे काढतात हे आपल्याला चांगलं माहिती आहे, बरोबर आहे. नाव कन्सिडर दॅट इफ W1 दिस इज द mass of solvent, W2 mass of solute, M1 it's a molar mass of solvent. 1 म्हटलं म्हणजे तो सॉल्वंट असतो, पहिला कंपोनंट नेहमी आपण सॉल्वंट घेत असतो, बरोबर आहे. सिमिलरली M2 which is the molar mass of solute. लक्षात आलं बघा या ठिकाणी ही प्रॉपर्टी सॉल्वंटसाठी आहे आणि दुसरी प्रॉपर्टी जी आहे ती सोल्यूटसाठी आहे. म्हणजे W1 आणि M1 हे तुमचे सॉल्वंटसाठी आहेत आणि W2 M2 तुमचे सोल्यूटसाठी. लक्षात आहे बघा. आता आपल्याला नंबर ऑफ मोल्स कॅल्क्युलेट करायचे आहेत मित्रांनो, बरोबर आहे. पण नंबर ऑफ मोल्स जर तुम्हाला कॅल्क्युलेट करायचे असतील तर आपण काय फॉर्म्युला वापरतो, नंबर ऑफ मोल्स ऑफ एनी कंपोनंट. नंबर ऑफ मोलचा फॉर्म्युला आहे बघा, मास अपॉन मोलर मास. ज्युनियर के जी सारखा प्रश्न आहे, भरपूर वेळेस झाला आपला, 1000 टाईम झाला 11वीला असताना.
मास डिवायडेड बाय मोलर मास. मग मला जर N1 कॅल्क्युलेट करायचं असेल, दॅरफॉर N1 इक्वल टू N1 म्हणजे काय, नंबर ऑफ मोल्स ऑफ सॉल्वंट. सॉल्वंटचे नंबर ऑफ मोल मला कॅल्क्युलेट करायचे असेल तर मी काय करेल, सॉल्वंटचं मास घेईल. सॉल्वंटचं मास म्हणजे काय रे, W1 डिवायडेड बाय सॉल्वंटचं मोलर मास. सॉल्वंटचं मोलर मास म्हणजे काय, M1. सिमिलरली मला जर समजा N2 कॅल्क्युलेट करायचं असेल, नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट, तर मी सोल्यूटचं मास घेईल. सोल्यूटचं मास काय, W2 ने मी दाखवलं आहे, डिवायडेड बाय मोलर मास ऑफ सोल्यूट. बघा आता दोन N1 आणि N2च्या व्हॅल्यूज तुम्हाला मिळाल्या आहेत. दिस इज व्हॅल्यू फॉर N1, दिस इज इक्वेशन फॉर N2. दोघं व्हॅल्यूज जर आपण ह्या इक्वेशनमध्ये पुटअप केल्या तर वरचं इक्वेशन काय होईल बघा, दॅरफॉर हिअर x2 इक्वल टू N2. N2ची व्हॅल्यू काय बघा, W2 अपॉन M2 डिवायडेड बाय N1. N1ची व्हॅल्यू काय, W1 अपॉन M1. लक्षात येत आहे, व्हेरी सिम्पल. बघायचं नाही आता x2 मिळाला तुम्हाला. मग हे x2ला आपलं नंतर रिअरेंज करणार. मग याला जर आपण ह्याच इक्वेशनला रिअरेंज केलं तर काय मिळेल बघा मित्रांनो, देअरफॉर x2 इक्वल टू W2 अपॉन M2 दिसतोय आपल्याला. W2 अपॉन M2 लिहिलं मी, डिवायडेड बाय काय, W1 अपॉन M1. याला उलट करा, देअरफॉर M1 अपॉन W1. किंवा हा W1 इकडे लिहू आपण आणि M2 तिकडे लिहू, म्हणजे W खाली W येणार आणि M खाली M येणार, बरोबर आहे. तर ह्या पद्धतीने ही x2ची व्हॅल्यू आहे. बघा आता x2ची व्हॅल्यू आपल्याला कुठं पुटअप करायची आहे, x2ची व्हॅल्यू आपल्याला इथं पुटअप करायची आहे. मग हेच इक्वेशन कसं लिहिणार तुम्ही, डेल्टा P अपॉन P10 विच इज इक्वल टू युअर x2. आणि x2ची व्हॅल्यू काय असेल मग तुमची आता, W2 इंटू M1 डिवायडेड बाय M2 किंवा W1 इंटू M2. मग मला सांगा आता या ठिकाणी की रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर ह्या इक्वेशनमध्ये मोलर मास ऑफ सोल्यूट दिसतंय का तुम्हाला. येस डेफिनेटली. हा जो M2 आहे हा काय तुमचा मोलर मास ऑफ सोल्यूट आहे. म्हणजे हे इक्वेशन यूज करून यू कॅन इझिली कॅल्क्युलेट द मोलर मास ऑफ सोल्यूट. तुम्ही सहज सोल्यूटचं मोलर मास कॅल्क्युलेट करू शकतात. लक्षात आलं. तर या पद्धतीने रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर असेल का कुठली कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी असेल त्याचा यूज करून आपण मोलर मास ऑफ सोल्यूट कॅल्क्युलेट करू शकतो. व्यवस्थित बोर्डवरचं जे दिलं आहे ते लिहून काढा, व्हिडिओ पॉज करा, लिहून काढा आणि लिहिल्यानंतर व्हिडिओ रिपीटेडली बघा. प्रत्येक वेळेस नवीन कधी स्ट्राईक तुम्हाला होईल, कन्सेप्ट क्लिअर झाला पाहिजे, कारण की याच्यावरची न्यूमरिकल्स आपल्याला नेक्स्ट लेक्चरला घ्यायचे आहेत. ठीक आहे, आज आपण थांबणार आहोत. प्लीज स्टे ॲट होम अँड बी सेफ. थँक्यू, बाय.